नमस्कार वर्ग मित्रांनो, आता आपण दुखणं पोटभर या पाठाचा आपण उत्तरार्ध पाहणार आहोत। तर विद्यार्थ्यांनो, दुखणं पोटभर या पाठामध्ये डॉक्टर चित्रा सोनी यांनी जेव्हा त्या खलबत्त्यामध्ये गुळ कुटत असताना त्यांच्या उजव्या बोटाला झालेली ही जी दुखापत आहे, त्यामुळे त्यांनी जो 3 महिने त्या बोटावर केलेला वायफळ खर्च आहे तो इथे त्यांनी सांगितलेला आहे। आणि त्यानंतर त्यांनी जे अघोरी उपाय केलेले आहे, मलम लावून पाहले, गरम पाण्याने शेकले, हे सगळे अघोरी उपाय केल्यानंतर सुद्धा त्यांच्या बोटाला थोडा सुद्धा आराम झाला नाही, म्हणजे तो बोट जरा ठस्से मस नाही हुआ असे त्या मुळात ठस्से मस नाही हुआ म्हणजे त्यामध्ये काहीच बदल झाला नाही। तर त्यानंतर शेवटी हा नाच सोड, डॉक्टरांचा फोन जोड असा भाच्याचा उपदेश शिरोधार्य मानून, शिरोधार्य म्हणजे सल्ला मानणे। मी डॉक्टरांना फोन केला, तपासल्याशिवाय कसं कळेल, त्यांनी प्रश्न केला, मग दवाखाना गाठला, तिथे ही गर्दी, कुणाचा पाय प्लास्टर मध्ये, कुणी कुबड्याधारी, कुणाचे हात गळ्यात, म्हणजे स्वतःचेच हात स्वतःच्या गळ्यात, असल्या अलौकिक अवस्थेतले एक एक जण पाहिल्यावर पोटात गोळा आला, इथून पळ काढावा असं वाटत होतं। आमच्या त्या बानेदार बोटात आता असंख्य बाण घुसल्याचा वेदना होत होत्या, त्यामुळे डॉक्टरांना भेटणं भागच होतं, हाडबीड तुटलं नसेल ना अशी भीती त्यांना वाटत होती। तर इतके सगळे जे प्रयोग झाल्यानंतर पोटाचा त्रास काही कमी होत नव्हता। शेवटी त्यांच्या भाच्यांनी तू आता डॉक्टरांकडे जा असा त्यांनी उपदेश दिला। तर त्या भाच्याचा सल्ला ऐकून डॉक्टरांना त्यांनी फोन केला, परंतु तपासल्याशिवाय आपल्याला काहीच सांगता येणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं। नंतर हे ऐकून डॉक्टर चित्रा सोहनी या दवाखान्यात गेला, पण तिथली जी परिस्थिती पाहिली तिथे खूप गर्दी होती, कुणाचा पाय प्लास्टर मध्ये होता तर कुणी कुबड्या घेऊन चालत होतं, कुणाचे हात गळ्यात, म्हणजे स्वतःचेच हात स्वतःच्या गळ्यात, बरं का, असल्या अलौकिक अवस्थेतले सगळे पेशंट पाहिल्यानंतर त्यांच्या पोटामध्ये गोळा आला। बघा, इथे सुद्धा आपल्या शरीराशी निगडीत असलेला वाक्प्रचार इथे आलेला आहे, पोटात गोळा येणे म्हणजे घाबरून जाणे। तर हे सगळं पाहिल्यानंतर त्यांना इथून पळ काढावा की काय असं त्यांना वाटत होतं। म्हणजे बघा, आता हल्ली आपण बाण मारत नाही, परंतु पूर्वीच्या काळी काय, तुम्ही जर महाभारत किंवा रामायण पाहिलं असेल, आता लॉकडाऊन होत असतं, लॉकडाऊन मध्ये तुम्ही महाभारत किंवा रामायण पाहिलंच असेल, तर त्यामध्ये एका पाठोपाठ बाण येऊन आपल्या शरीरात येऊन घुसतात आणि त्यावेळेच्या त्या वेदना इतक्या त्रासदायक असतात, अशा प्रकारे त्रास त्या बोटाला होत होता। आणि त्यामुळे डॉक्टरांकडे जाणं तर भागच होतं, कारण किती दिवस त्याचा त्रास आपण सहन करणार। आणि तिथलं हे जे वातावरण पाहून म्हणजे कोणाचा हात प्लास्टरमध्ये, कोणी कुबड्याधारी, म्हणजे इतके अवस्थेतले पेशंट पाहिल्यानंतर तिथलं वातावरण पाहून लेखिकेच्या पोटामध्ये गोळा येणं साहजिकच होते, म्हणजे त्या घाबरल्या होत्या, परंतु पोटाचं हाड वगैरे तुटलं नसेल ना अशी शंका त्यांना येत होती, म्हणून त्या डॉक्टरांकडे गेल्या। ठीक आहे, त्यानंतर मग त्या चिमुकल्या बोटाची नुसती तपासणी, क्षकिरणांनी फोटो वगैरे झाल्यावर डॉक्टरांनी हसत सांगितलं, काही नाही, घाबरू नका, प्लास्टर सुद्धा नकोय, नुसतं स्ट्रॅपिंग करायचंय। डॉक्टरांच्या मिठास बोलण्यामुळे मन अगदी हलकं झालं, मनावरचा ताण उतरला, पण थोड्याच वेळात भ्रमनिराश झाला। त्या स्ट्रॅपिंग नामक प्रकारात ते एकटंच बोट काय, आजूबाजूची दोन बोटही ताणून बांधून वर हातही गळ्यात अडकवला, त्यामुळे जड हातानं आणि पर्स हलकी झाल्यामुळे जड अंतकरणानं घरी परतले। नंतर त्या पोटाची क्ष तपासणी झाली, म्हणजे क्षकिरणांनी तपासणी झाली, म्हणजे त्यांचा काय एक्सरे केला त्या बोटाचा, त्यानंतर डॉक्टरांनी अगदी हसत सांगितलं की तुम्ही काही घाबरू नका, हा तुम्हाला त्या बोटाला तुम्हाला प्लास्टर सुद्धा करायची गरज नाही, म्हणजे तुम्हाला बिलकुल, म्हणजे या बोटाला प्लास्टर सुद्धा, म्हणजे जास्त काही असं खूप मेजर काम नाही आहे, अगदी मायनर काम आहे, त्यामुळे नुसतं स्ट्रॅपिंग करायचं आहे असं डॉक्टरांनी सांगितलंय। तर डॉक्टरांचं बघा बोलणं अगदी मिठास असतं, त्यांच्या अगदी गोड बोलण्यानेच त्यांचं मन अगदी हलकं झालं, जणू मनावरचा ताण त्यांचा हा कमी झाला, परंतु थोडा वेळात भ्रमनिराश झाला। भ्रमनिराश झाले होणे म्हणजे विश्वास उडणे, म्हणजे थोड्या वेळातच त्यांचा विश्वास उडून गेला। त्या स्ट्रॅपिंग नामक प्रकारात ते एकच बोट काय, आजूबाजूची दोन बोटही ताणून बांधून वर हातही गळ्यात अडकवला, त्यामुळे जड हातानं आणि पर्स हलकी झाल्यामुळे जड अंतकरणानं घरी परतले।
नंतर मग त्यांनी काय केलंय, स्ट्रॅपिंग करायचं आहे म्हणून डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, परंतु त्यांच्यामुळे त्यांचं मन अगदी हलकं झालं आणि त्यांचा मनावरचा ताणही हलका झाला. परंतु थोड्या वेळा त्यांचा विश्वास उडाला, कारण त्या स्ट्रॅपिंग नामक प्रकारात, स्ट्रॅपिंग म्हणजे काय, फक्त पट्टी गुंडाळणे, परंतु त्या स्ट्रॅपिंग नामक प्रकारात एकच बोट, जे दुखणार बोट होतं तेच नाही, त्याच्या आजूबाजूची जी दोन बोटे होती ती सुद्धा बांधण्यात आली आणि हात सुद्धा वरती अडकवण्यात आला. त्यामुळे साहजिक आहे, पैसा तो गेलाच आणि आपल्या हाताला जो अजून दुखणं झालं होतं त्यामुळे ते जड अंतकरणाने घरी परतले. आता शब्दशः हात बांधलेल्या अवस्थेत त्यामुळे कामावर रजा टाकून घरी बसले. आपण उगाच डाव उजव काही मानायला नको असा सुज्ञ विचार करून डाव्या हातानं कामं सुरू केली. पण हा डावा हात कामाच्या बाबतीत अंमळ डावाच निघाला. मिंचरणं, पकडणं, ढवळणं, शिवणं, लिहिणं काही नीट जमिना. शेवटी हात चोळत गप्प बसावं लागलं. कळ लागल्यामुळे आणि बोटं वळवायची असल्यामुळे मी आपली नुसतीच कळवळायची. दिवसभरात 5-6 प्रकारच्या गोळ्याही घ्यायला दिल्या होत्या डॉक्टरांनी. आता पोटात गेलेल्या या गोळ्यांना बोट बरं करायचं की पोट, हे कसं काय समजत असावं अशी माझी बालपणापासूनची बाळभूत शंका आहे. पण ती विचारायचं धाडस होत नव्हतं. त्यामुळे अवसान गोळा करून, कारण गोळ्याच्या किमती पाहून ते गळालेलंच होतं, गोळ्या गिळंकृत केल्या. शेवटी त्यांना कामावरही रजा टाकावंच लागली आणि त्यामुळे डावं उजवं हे न पाहता त्यांनी काय केलं, असा विचार केला की आता आपण डाव्या हाताने कामं सुरू करायची. परंतु डावा हात जेव्हा आपण उजव्या हाताने जेवढं काम होते तर तेवढं काम डाव्या हाताने होत नाही. म्हणजे अंमळ डावास निघाला म्हणजे निराशादायी अनुभव त्यांना आला. तर उजव्या डाव्या हाताने विंचरणं, पकडणं, ढवळणं हे त्यांना व्यवस्थित जमत नव्हतं. शेवटी त्यांनी नाईलाजास्तव गप्प बसले आणि नंतर मग कळ लागल्यामुळे त्यांना बोटं वळवायची नसल्यामुळे नुसती ती कळवळायची. आणि दिवसभरात त्या दुखण्यासाठी घेतलेल्या गोळ्या डॉक्टरांनी दिलेल्या होत्या आणि त्या गोळ्या त्या घ्यायचे. परंतु त्यांच्या मनामध्ये एक बालिशपणी एक शंका होती की ह्या ज्या गोळ्या दिलेल्या असत्या त्या गोळ्यांना बोट बरं करायचं की पोट बरं करायचं असं समजत नव्हतं. परंतु ही जी शंका आहे ती आपण कोणाला विचारायची, म्हणून त्यामुळे त्यांनी ही शंका कोणाला विचारली नाही. कारण त्या गोळ्याच्या किमती पाहूनच त्यांनी त्या गोळ्या काय केलं, कोणाला न विचारता त्या गोळ्या गिळंकृत केल्या. त्यानंतर बोटं नुसती घट्ट गुंडाळली होती तरी रॅपिंग असा सोपा शब्द सोडून स्ट्रॅपिंग असा जड शब्द का वापरतात हे डॉक्टरच जाणे. स्ट्रॅपिंग निघाल्यावरही सगळं लगेच आलबेलं झालंच नाही. आणखी थोड्या गोळ्यांची फेर झडली आणि चेंडू वळण्याचा व्यायाम सांगितला. बच्चो का खेल असं वाटून मी दुर्लक्ष केलं, तर पुढच्या भेटीत बोट न वळण्याचं कारण म्हणून या टाळलेल्या व्यायामावरच डॉक्टरांनी बोट ठेवलं. मग काय, चेंडू वळणं, कागदाचे घट्ट गोळे बोळे करणं असले व्यायाम सुरू. रजा संपून कामावर गेले पण बोटामुळे कामाचा बट्ट्या बोळच. तर हे स्ट्रॅपिंग निघाल्यानंतर सुद्धा सगळं हे पूर्ववत आलेलं नाही आणि पुन्हा काही दिवसानंतर पुन्हा त्यांना गोळ्याची फेर झडली. म्हणजे पुन्हा जास्त काही गोळ्या दिल्या, रोज गोळ्या घ्यायच्या त्यांना दिला आणि काही दिवसां आणि नंतर चेंडू वळण्याचा त्यांना व्यायाम सुद्धा सांगितला. चेंडू वळणे म्हणजे एक प्रकारे बच्चों का खेलच आहे असं वाटून त्यांनी त्या व्यायामाकडे दुर्लक्ष केलंय. परंतु जर जेव्हा ते पुढल्या भेटी डॉक्टरांकडे गेले की माझे बोटे वळत नाहीये म्हणून ते डॉक्टरांकडे गेले असता, तर तुम्ही हा व्यायाम केला नाही त्यामुळे तुमची बोटे वळली नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. म्हणजे डॉक्टरांनी बोट ठेवलं आणि म्हणून चेंडू वळणं, कागदाचे घट्ट गोळे करणं असले व्यायाम त्यांना सुरू करावे लागले. आणि नंतर रजा संपून ते कामावर गेले परंतु बोटाच्या या दुखण्यामुळे त्यांच्या कामाचा बट्ट्या बोळत झाला होता असं चित्रा सोनी इथे सांगतात. त्यानंतर हळूहळू हत्तीच्या पावलांनी आलेले दुखणं मुंगीच्या पावलांनी बरं होऊ लागलं. पण अजूनही मी कोणाच्याही नावानं बोटं मोडू शकत नाही. राग आला तरी त्वेषानं घट्ट मूठ बळवू शकत नाही. बोट आपलं हात दाखवतच राहतं. त्या आपल्याकडे प्रभाते करदर्शनम करण्याची प्रथा का पडली असावे हे समजून चुकलं आहे आणि आता बोटाचं महत्वही समजलं आहे. तर विद्यार्थ्यांना आपल्याला कोणतंही दुःख येतं ते अचानक येतं, म्हणजे हत्तीच्या पावलांनी येतं
आणि कमी होतं ते अगदी मुंगीच्या पावलांनी, म्हणजे हळूहळू कमी होतं. तर इथे हत्तीच्या पावलांनी आणि मुंगीच्या पावलांनी इथे त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु हे दुखणं कमी हळूहळू कमी होऊ लागलं, परंतु अजूनही त्या कोणाच्याही नावाने रागाने बोटं मोडू शकत नव्हता. म्हणजे राग व्यक्त करण्यासाठी आपण बोटं मोडत असतो, परंतु त्या बोटंसुद्धा मोडू शकत नव्हत्या, की द्वेषाने रागाने त्या घट्ट मूठ वळवू सुद्धा शकत नव्हत्या. आणि बोट आपला हात दाखवतच राहतं. आणि आपल्याकडे बघा, पूर्वीच्या काळामध्ये वाक्य आलेलं आहे की प्रभाते करदर्शनम, म्हणजे सकाळी उठल्या आपण आपल्या हाताकडे बघत श्लोक म्हणायचा असतो. तर ही प्रथा का पडली असावी हे समजून चुकलं, आणि हे आणि बोटाचं जे महत्त्वही आहे ते समजून चुकलं आहे. तर आणि आता ह्या एवढ्या बोटाचं महत्त्वही लेखिकेला काय आहे समजून चुकलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, जरी बोटभर दुखणं असलं तरी त्यांना किती त्रागा सहन करावा लागला व त्यामुळे त्यांना कोणकोणत्या अडचणींना सामोरे जावे लागले हे आपण बघितलंच आहे. तर या पाठामध्ये शरीराच्या अवयवाशी निगडीत असे अनेक वाक्प्रकार आलेले आहे, ते आपल्याला समजून घ्यायचे आहे. ठीक आहे, धन्यवाद.